कोल्हापूर येथील महामार्गाचा फटका देशभरातील वाहन चालकांना बसलाय. केरळ, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, पंजाब आणि महाराष्ट्र राज्यातील वाहन चालक पुणे बंगलोर महामार्गावरून विविध कंपन्यांची मालवाहतूक करत होते. 4 दिवसांपूर्वी पंचगंगेला आलेल्या महापुरामुळं पुणे बंगलोर महामार्ग बंद झालाय. त्यामुळं शिरवळ, खंडाळा, वेळे, आणेवाडी, सातारा, तासवडे, खुडशी, कराड या ठिकाणी मालवाहतूक ट्रक उभे आहेत. या वाहन चालकांना पहिल्या दिवशी नागरी सुविधांना सामोरं जावं लागलं, पण सातारा जिल्ह्यातील जनतेनं माणुसकीचा धर्म जोपासत त्यांना पोटभर जेवू घालण्याचा उपक्रम हाती घेतलाय. सातारा जिल्हा पोलीस प्रशासन, जिल्हा वाहतूक संघटना, हिंदू संघटना, मुस्लिम संघटना, महामार्गाशेजारील विविध गावांनी आपापल्या परीनं पिण्याचे पाणी, नाश्ता, चहा, बिस्किटं, जेवणाची सोय केली आहे. वनवासमाची गावातील ग्रामस्थांनी घरटी 2 भाकरी आणि भाजी देत वाहन चालकांना जेवू घातलं. विशेष म्हणजे कोरेगाव तालुक्यातील शिवसैनिकांनी कराड भागात येऊन वाहन चालकांना मदतीचा हात दिला. आज शिवसेना कराड तालुका सातारा जिल्ह्याच्या वतीनं आज हायवेला खोडशी गावामध्ये अन्नदान सेनेतर्फे केलेलं आहे. 80% समाजकारण, 20% राजकारण या धर्तीवर शिवसेनेने आज पूरग्रस्तामध्ये ज्या गाड्या अडकलेल्या आहेत, मोठ्या ट्रक त्यांना आहेत, त्या ड्रायव्हर किन्नर यांचं जे नुकसान झालेलं आहे, त्यांना जे अन्न पाणी पाहिजे होतं ते शिवसेनेनं आज चांगल्या पद्धतीनं आज मदत केलेली आहे. 500 गाड्यांना आज इथं त्यांची जेवणाची सोय केलेली आहे. 1000-1500 लोक आहेत, त्याचा 500 लोकांना आज आम्ही इथं शिवसेनेतर्फे अन्नदान केलेलं आहे. वनवासी ग्रामपंचायत, वनवासी ग्रामपंचायत हद्द आहे. वनवासमाची ग्रामपंचायत नाही झाले तरी शिवसेना, भाजपा किंवा काँग्रेस राष्ट्रवादी असतो आम्हाला कुठे, आम्ही वनवासमाची गावामध्ये त्या ठिकाणी हायवेला जे कर्नाटक असू दे, पंजाब असू दे, महाराष्ट्र असू दे, आज केरला असू दे किंवा चेन्नई असू दे, त्या ठिकाणी लोकांची आम्ही सोय केली आहे. ग्रामस्तर्फे आम्ही गर्दी महिलांना पुरणपोळी, चपात्या, भाकरी आणि त्यांना उसळ आणि आम्ही योग्य ते अन्नदान केलेलं आहे. आणि माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आमच्या गावातल्या सर्व तरुण मंडळांनी आणि ग्रामपंचायतीच्या सर्व सहकाऱ्यांनी मदत केली आम्ही सकाळपासून, कारण 3-3 दिवस ते ड्रायव्हर लोक किंवा आज ह्या ठिकाणी कुठला समाज आहे आम्हाला माहिती नाही, परंतु आमच्या गावाच्या वतीनं वनवासमाची ग्रामपंचायत कटिबद्ध आहे आणि त्यांना अजूनही काही प्रसंग आला तरी शिवसेना असेल, भाजपा असेल किंवा कुठलाही सरकार असेल, मला त्याच्यामध्ये आम्ही गावातच त्यांना सहकार्य करू. देशामध्ये अनेक राष्ट्रीय महामार्ग आहेत, पण पुणे बंगलोर महामार्ग म्हटला की काही औरच बात आहे. आंदोलन असेल तरी इथं दणक्यातच होतं आणि मदत करायची असेल तर सर्वांचा पुढाकार असतो. आणखीन काही दिवस पुणे बंगलोर महामार्ग सुरू होईपर्यंत सर्वांनीच पूरग्रस्तांना आणि वाहनचालकांना मदत करावी हीच प्रशासनाची अपेक्षा आहे.